महाराष्ट्राचो मंत्री नवाब मलिकाचेर ईडीन दाखल केल्ले आरोपपत्राची दखल मुंबय सत्र न्यायालयान घेतला। पैसे लुटपाच्या प्रकरणात नवाब मलिकाचो आस्पाव आशिल्ल्याचो आरोप ईडीन आपल्या आरोपपत्रात केल्लो। देखून पयल्याच नदरेन ह्या गुन्यांवात मलिकाचो हात आशिल्ल्याचे पुरावे आसात अशें न्यायालयान स्पष्ट केला। ह्या न्यायालयीन निरीक्षणा उपरांत भाजपा फुडाऱ्यांनी महाविकास आघाडी सरकाराचेर खर टिका केल्या आणि उद्धव ठाकरे सरकारात दाऊदा कडेन संबंधित मंत्री कसो आसूं येता असो प्रश्न विचारला। मुंबय खासा न्यायालयाचे न्यायाधीश राहुल रोकाडे हांणी ईडीन मलिकाचेर दाखल केल्ल्या 5000 पानांच्या आरोपपत्राची दखल घेताना दाऊद कंपनीचे हसीना पारकर, सलीम पटेल आणि सरदार खान हांचे वांगडा नवाब मलिक हांणी गोवावलाल परिसरात पैसे लुटपाचे कट रचला अशें स्पष्ट केलें। तांणी सगळ्यांनी व्हड आर्थीक घोटाळ्यांतल्यान अगणित संपत्ती एकठांय केली। देखून PMLA कायद्या प्रमाण हे सगळे आरोपी ह्या गुन्यांवा कडेन सरळ संबंधित आसात आणि तांकां ख्यास्त जावपाक जाय अशें न्यायालयान म्हटलां। आमचं अतिशय स्पष्टपणे मागणं आहे, कालपर्यंत तुम्ही सभागृहात सांगत होतात की नवाब मलिक यांच्याबद्दल हायकोर्टामध्ये पिटिशन पेंडिंग आहे। आज माननीय उच्च न्यायालयानेही निर्णय दिलेला आहे आणि ईडीची कारवाई योग्य आहे हे त्यांनी सांगितलं आहे। आता माझा सवाल आहे की या ठिकाणी बॉम्बस्फोटाचा आरोपी आणि दाऊदचा माणूस सरदार शहावली खान, दाऊदचा दुसरा माणूस सलीम पटेल यांच्यासोबत संगनमत करून मनी लॉन्ड्रिंग करणारे आणि त्यानंतर हे मनी लॉन्ड्रिंग झालं की आपल्या सगळ्यांना कल्पना आहे ते टेरर फंडिंगमध्ये परिवर्तित होते। या सगळ्या याच्यात सहभागी असलेले मंत्री नवाब मलिक यांचा राजीनामा सरकार कधी घेणार? आता तर त्यांचा राजीनामा घेतला नाही तर हे स्पष्ट आहे की हे सरकार दाऊदच्या दबावाखाली काम करत आहे।